ओम नमः शिवाय नमः. श्री शिवलीलामृत अध्याय 8. श्री गणेशाय नमः. जय जय शिव ब्रह्मा आनंदमूर्ती. वेद वंद्य तू भोळा चक्रवर्ती. शिवयोगी रूपे भद्रायु प्रती. अगाध नीती प्रकटविली. तुझिया बळे विश्वव्यापका. सूत सांगे शौनकादिका. भद्रायुसी शिवकवच देखा. श्री गुरुने शिकविले. मृत्युंजय मंत्र उत्तम. सर्वांगी चर्चिले भस्म. रुद्राक्ष धारण सप्रेम. करी भद्रायु बाळतो. एक शंख उत्तम देत. ज्याच्या नादे शत्रू होती मूर्छित. खडग दिदले अद्भुत. त्रिभुवनात ऐसे नाही की. ते शस्त्र शत्रू ते दाविता नग्न. जाती एकदाच भस्म होऊन. 12 सहस्त्र इभबळ गहन. तत्काळ दिधले कृपेने. देणे शिवाचे अद्भुत. म्हणे होई ऐश्वर्यवंत. आयुरारोग्य विख्यात. सर्व रायात श्रेष्ठ तू. चिरकाल विजयी होऊनी. संतोष रूपे पाळी मेदिनी. निष्काम दाने करुनी. माजेल त्रिभुवनी कीर्तिघोष. भाग्यलक्ष्मी असो तव सदनी. भूतकारुण्य लक्ष्मी हृदय भवनी. दानलक्ष्मी येवोनी. करकमळी राहो सदा. सर्वांगी असो लक्ष्मी सौम्य. दौर्दंडी वीरलक्ष्मी उत्तम. दिगंतरी कीर्ती परम. सर्वदाही वसो तुझी. शत्रुलक्ष्मी खडगाग्री वसो. साम्राज्य लक्ष्मी सदा असो. विद्या लक्ष्मी विलसो सर्वदाही तुझपाशी. ऐसे शिवयोगी बोलोन. तेथेची पावला अंतर्धान. भद्रायु सुमती गुरुचरण. सर्वदाही न विसंबती. इकडे भद्रायुचा पिता निऋती. दशार्ण देशींचा नृपपती. वज्रबहू महामती. शत्रू त्यावरी पातले. मगध देशाधिपती हेमरथ. तेणे देश नागविला समस्त. धनधान्य हरुनी नेत. सर्व करीत गोहरण. स्त्रिया पुरुष धरोन समस्त. बळे नेऊनी बंदी घालित. मुख्य राजग्राम वेष्टित. बाहेर निघत वज्रबाहू. युद्ध झाले 10 दिनपर्यंत. हा एकला शत्रू बहुत. त्यासी धरोनिया जीत. रथी बांधिती आकर्षोन. वज्रबाहूचे अमात्य धरोन. तेही चालविले बांधोन. सर्व ग्राम प्रजा लुटून. राजस्त्रिया धरी येल्या. ऐसे हरवणी समस्त. घेवोनी चालिला हेमरथ. वज्रबाहू सचिवासहित. मागे पुढे पाहतसे. पुत्र ना बंधू आम्हास. कोण कैवारी या समयास. आम्ही पहावी कवणाची आस. सोडविल कोण दुःखार्णवी. तो समाचार कळला भद्रायुसी. की शत्रू नेती पितयासी. गुरु स्मरण करुनी मानसी. अंगी कवच लेईले. मृत्युंजय मंत्र परम. सर्वांगी चर्चिले भस्म. शंख खडग घेऊनी उत्तम. माते लागी नमस्कारी. म्हणे माते शत्रू बहुत. ग्राम हरुणी पितयास नेत. तरी मी गुरुदास तुझा सूत. संहारीन समजता ते. माते तुझ्या सुकृते करुण. कृतांत समरी करीन चूर्ण. पृथ्वीचे राजे जितची धरून. आणीन तुझिया दर्शना. निर्दोष यशाचा ध्वज. उभवीन आज तेज पुंज. शरत्काळीचा द्विजराज. सोज्वळ जैसा शोभत. पद्माकर पुत्र सुनय वीर. सवे घेतला सत्वर. सर्पाचा मग काढी विनता पुत्र. तैसे दोघे धावती. इभ आहे कोणते कांतारी. शोधित धावती दोघे केसरी. की जनकजेचे कैवारी. लहुकुश पुत्र जैसे. पायी क्रमिती भूमी सत्वर. शोभती धाकुटे वयकिशोर. जवळी देखोनी शत्रूंचे भार. सिंहनाद गर्जिनले. म्हणती उभे रहारे तस्कर समस्त. वज्रबाहू ऐसी दिव्य वस्त. चोरोनी नेता त्वरित. शिक्षा लावू तुम्हा ते.
तस्करांसी हेची शिक्षा जाण, छेदावे कर्ण नासिक करचरण, एवढा अन्याय करून कैसे वाचून जाल तुम्ही. अवघे माघारी जव पाहती, तव दोघे किशोर धावती, म्हणती एक रमापती एक उमापती, येती निजभक्त कैवारे. एक मृगांक एक मित्र, वसिष्ठ एक विश्वामित्र, एक वासुकी एक भोगींद्र, तेवी दोघे भासती. असंख्य सोडिती बाण, जैशा धारा वर्षे धन, वीर खिळिले संपूर्ण, मयुरा ऐसे दिसती. परतले शत्रूंचे भार, वर्षती शस्त्रास्त्रे समग्र, वाद्ये वाजती भयंकर, तेणे दिशा व्यापिल्या. तो जलज वाजविला अद्भुत, धाके उर्वी डळमळीत, पाताळी फणी नाथ, सावरित कुंभिनी ते. दिशा कोंदल्या समस्त, दिग्गज थरथरा कापत, शत्रू पडिले मूर्छित, रिते रथ धावती. त्यातील दिव्य रथ घेवोनी दोनी, दोघे आरूढिले तेच क्षणी, चापी बाण लावुनी. सोडिती प्रलय विद्युद्वत, वज्रबाहूचे वीर बहुत, भारा समवेत गजरथ, भद्रायू भोवते मिळत, कैवारी आपला म्हणवुनी. वाद्ये वाजवुनी या दळ, भद्रायू भोवते मिळाले सकळ, म्हणती हा कैवारी या वेळ, आला न कळे कोठोनी. पाठी राखा देखोनी समर्थ, वीरास बळ चढले अद्भुत, हेमरथाची सेना बहुत, संहारिली ते काळी. वज्रबाहू सहित प्रधान, रथी बांधिले पाहती दुरून, म्हणती त्रिपुरारी मुरारी दोघे जन, किशोर वेशे पातले. एका गुरुने शिकविले पूर्ण, दिसे दोघांची विद्या समान, त्यात मुख्य राजनंदन, देखोनी स्नेह वाटतो. कोण आहेत न कळे सत्य, मज वाटती परम आप्त, हृदयी धरुनी यथार्थ, द्यावे चुंबन आवडीने. मांडिले घोरांदर रण, रक्तपुर चालिले जाण, वज्रबाहू दुरून, प्रधानासहित पाहतसे. अनिवार भद्रायूचा मार, शत्रू केले तेव्हा जर्जर, समरभूमी माजली थोर, बाणे अंबर कोंदले. ऐसे देखोनी हेमरथ, लोटला तेव्हा कृतांतवत, दोघांसी युद्ध अद्भुत, चार घटिका चाहले. शत्रू थरथरा कापत, म्हणती भीमकी हनुमंत, किंवा आला रेवतीनाथ, मुसळ नांगर घेऊनी. शत्रूचा देखोनी उत्कर्ष बहुत, भद्रायूने शिवयोगी दत्त, खडग काढिले तेज अद्भुत, सहस्त्र मार्तंडा समान. काळाग्नीची जिव्हा कराळ, की प्रळय विजांचा मेळ, की काळ सर्पाची गरळ, तेवी खडग झळकतसे. ते शस्त्र झळकता तेजाळ, मागध दळ भस्म झाले सकळ. मागे होता हेमरथ तत्काळ, समाचार श्रुत जाहला. की काळ शस्त्र घेता हाती, देखताची दळ संहारिती. मग पळू लागला पवनगती, उरल्या दळा समवेत. प्रधानांसह वज्रबाहूसी टाकून, पळती शत्रू घेतले रान. ते भद्रायूने देखोन, धरिला धावून हेमरथ, धरिल तो दृढकेशी. ओढूनी पाडिला भूमिसी, लत्ता प्रहार देता हृदयदेशी. अशुद्ध ओकीत भडभडा, रथी बांधिला आकर्षून, मंत्री प्रधानांसहित जाण. खुरमुखशर घेऊन, पाच पाट काढिले. अर्धखाड अर्धमिशी भादरून, माघारी चालवी संपूर्ण. राजस्त्रिया अपार कोशधन, घेत हिरोन तेधवा. देश नागविला होता सकळ, वस्तू मात्र आणविल्या तत्काळ. गोमार परतविला सकळ, जेथीचा तेथे स्थापिला. अपात्या समवेत पिता, सोडवुनी पायी ठेविला माथा. वज्रबाहू होय बोलता, त्याजकडे पाहुनी. नयनी लोटल्या अश्रुधारा, तू कोण आहेस सांग कुमारा. मज अपयश समुद्रातुनी त्वरा, काढिले उडी घालुनी. जळत शत्रू द्रावाग्नीत, वर्षलासी जलद अद्भुत. मज वाटे तू कैलासनाथ, बाळवेशे आलासी. की वाटे वैकुंठ नायके, रूपे धरिली बाळकांची कौतुके. की सहस्राक्षे येण एके,
केले धावणे वाट तसे. सकळ राजस्त्रिया धावोन उतरिती मुखावरुनी निंबलोन. म्हणती बाळा तुझवरून जाऊ ओवाळून सर्वही. भद्रायू म्हणे नगरात चला शत्रू घेवोनी समस्त. बंदी घालूनी रक्षा बहुत परमयत्ने करोनिया. नगरात पिता नेऊनी बैसविला दिव्य सिंहासनी. जय वाद्यांचा ध्वनी अपार वाजो लागला. नगर शृंगारिले एकसरा रथी भरुनी वाटती शर्करा. नगरजन धावती त्वरा वज्रबाहूसी भेटावया. वज्रबाहू म्हणे सद्गद होऊनी जेणे मज सोडविले धावून. त्या कैवारियाचे चरण धरा जाऊन ये वेळा. भद्रायू म्हणे पितया लागून शत्रूस करा बहुत जतन. 3 दिवसा मी येईन परतोनी जाणा तुम्हा पासी. मी आहे कोणाचा कोण कळेल सकळ वर्तमान. ऐसे बोलोनी दोघे जण रथारूढ पैझाले. मनोवेगे करून येऊनी वंदिले मातेचे चरण. मग तिने करूनी निंबलोण सुखावे पूर्ण पद्माकर. असो यावरी शिवयोगी दयाघन चित्रांगद सिमंतिनीसी भेटोन. जन्मादारभ्य वर्तमान त्यासी सांगे भद्रायूचे. पिता सोडवनी पुरुषार्थ केला तो ऐकिली की समस्त. तरी तो तुम्ही करावा जामात कीर्तिमालिनी देऊनिया. ऐकता ऐसा मधुर शब्द सिमंतिनी आणि चित्रांगद. दृढ धरिती चरणारविंद पूजिती मग षोडशोपचारे. म्हणती तुझे वचन प्रमाण वर आणावा आताची आहे लग्न. मग दळभार वाहने पाठवून दिधली वैश्य नगराप्रती. सुनय पुत्रा सहित समग्र नाना संपत्ती घेऊन अपार. लग्नासी चालिला पद्माकर वाद्ये अपार वाजिती. भद्रायू बैसला सुखासनी तैसीच माता शिबिकायानी. चित्रांगद सामोरा येऊनी घेऊनी गेला मिरवित. वर पाहुनी जन तटस्थ म्हणती कायसा यापुढे रतिनाथ. पृथ्वीचे राजे समस्त आणविले लग्नासी. त्यात वज्रबाहू सह परिवारे लग्ना लागी पातला त्वरे. वराकडे पाहे सादरे तव तो कैवारी ओळखिला. पाय त्याचे धरावया धाविन्नला भद्रायूने वरच्यावरी धरिला. आलिंगन देता वेळोवेळा कंठ दाटले उभयतांचे. नयनी चालिल्या विमलांबुधारा अभिषेक करीती येर येरा. मग वज्रबाहू पुसेवरा देश तुझा कवन सांग. फेडी संशय तत्वता सांग कवन माता पिता. गोत्र ग्राम गुरु आता सर्व सांग मज प्रती. चित्रांगदे एकांती नेऊन सांगितले साध्यंत वर्तमान. हा शिवयोगियाचा महिमा पूर्ण उपासना शिवाची. अनंत पुण्य कोट्यानुकोटी तै शिवयोगियाची होय भेटी. तो साक्षात धुर्जटी त्याचे चरित्र जाण हे. मग ते सुमती पट्टराणी भेटविली एकांती नेऊनी. वज्रबाहू खालते पाहुनी रुदन करी ते धवा. म्हणे ऐसी निधाने वरिष्ठे म्या घोरवनी टाकिली नष्टे. मज एवढे अन्यायी कोठे पृथ्वी शोधिता नसेल. सुमती मागील दुःख अद्भुत आठवुनी रडे सद्गदित. म्हणे शिवयोगी गुरुनाथ तेणे कृतार्थ केले आम्हा. मग सिमंतिनी चित्रांगद उभयतांचा करुणी ऐक्यवाद. वज्रबाहू बोले सद्गद धन्य सुमती राणी तू. बिंदूचा सिंधू करून मजत्वा दाविला आणून. सर्षप कनकाद्रीहून श्रेष्ठ केला गुणसरिते. त्वा माझा केला उद्गार मज अभाग्यासी कैसा पुत्र. हे राज्य तुझेची समग्र सूता सहित त्वा दिधले. ऐसे बोलोनी त्वरित वज्रबाहू बाहेर येत. भद्रायू धावोनी सद्गदित साष्टांगे नमित पितया ते. वज्रबाहू देता आलिंगन जेवी भेटती शिवा आणि षडानन. की वाचस्पती आणि कचनिधान संजीवनी साधिता आलिंगी. मस्तक अवघ्राणुनी झडकरी
सप्रेम बैसवला अकावरी, कार्ती मालिनी स्नुषा सुंदरी, दक्षिणांकी बैसविली, तव राजे समस्त आश्चर्य करीती, धन्य वज्रबाहू नृपपती, मग पद्माकर सुनया प्रती, भद्रायू भेटवी पितया ते, गगनीन न समाये ब्रह्मानंद, ऐसा झाला सकळा मोद, मग 4 दिवस सानंद, यथा सांग लग्न झाले. आंदन दिधले अपार, 2 लक्ष वाजी अयुत कुंजर, दासदासी भांडार, भरुणी द्रव्य दिधले, सवे घेऊनी कीर्ती मालिनी, पद्माकरा सहित जनक जननी, निज नगर तेची क्षणी, जाते झाले ते धवा, गगन गर्भीन समाये हरीख, ऐसे माता पितयांसी झाले सुख, पट्टराणी सुमती देख, केले आधीन सर्वतीच्या, मग सकळ शत्रू सोडोन, प्रतिवर्षी करभार नेमुन, करुणी आपणा आधीन, जीवदान दिधले तया, भद्रायू ऐसा पुत्र प्राप्त, होय असल्या पुण्य बहुत, तरी जन्मोजन्मी हिमनग जामात, पूजिला असेल प्रेम भरे, स्त्री पतिव्रता चतुर सुंदर, पुत्र पंडित सभाग्य पवित्र, गुरु सर्वज्ञ उदार थोर, पूर्व दत्ते प्राप्त होय. मग त्या भद्रायूवरी छत्र, वज्रबाहू उभवुनी सत्वर, स्त्री सुमती सहित तप अपार, हिमकेदारी करिता झाला, करिता शिव आराधन, त्रिकाळ ज्योतिर्लिंगाचे पूजन, मागे भद्रायू बहुत दिन, राज्य करीत पृथ्वीचे, शिव कवच भस्म धारण, रुद्राक्ष महिमा अपार पूर्ण, धन्य गुरु शिवयोगी सुजान, शिष्य भद्रायू धन्य तो, असो भद्रायू नृपनाथ, कीर्ती मालिनी समवेत, चालिला वन विहारार्थ, अवलोकित वन श्रियेते, छाया सघन शीतळ, वाट पाहती जळ निर्मळ, तेथे बैसता सूर्यमंडळ, वरी कदापि दिसेना, नारळी केळी पोफळी रातांजन, मलयागर सुवास चंदन, अशोक वृक्ष खर्जुरी सघन, आंबे जांभळी खिरणिया, वट पिंपळ कडवे निंब, डाळिंब सेवरी मंदार कदंब, अंजीर औदुंबर पारिभद्र नभ, भेदीत गेले गगन मार्गे, चंपक मोगरे जाई जुई, मालती शेवंती बकुळ ठाई ठाई, शतपत्र जपा अगस्ती वृक्ष पाही, वेष्टोनी वरी चालिले, कनकवेली नागवेली परिकर, पोवळवेली नानालता सुवासकर, द्राक्षद्वीप द्राक्षतरू सुंदर, जायफळी डोलती फळभारे, बदके चातक मयूर, कस्तुरी मृग जवादी मार्जार, चक्रवाक नकुळ मराळ परिकर, सरोवर तीरी क्रीडती, असो तया वनात, कीर्ती मालिनी समवेत, क्रीडत असता अकस्मात, एक अपूर्व वर्तले, दूरवरी भद्रायू विलोकित, तो स्त्री पुरुष येती धावत, ऊर्ध्व करोनिया हस्त, दीर्घ स्वरे बोभाती, पाठी लागला महाव्याघ्र, आक्रोशे बोभात विप्र, म्हणे नृपा स्त्री पतिव्रता थोर, मागे सुकुमार राहिली, गजबजोनी धाविन्नला नृप, शर लावोनी ओढिले चाप, तव तो व्याघ्र काळ रूप, स्त्रियेसी नेत धरुनिया, राये शर सोडिले बहुत, परी तो न गणी तैसाची जात, विजू ऐसे शर अद्भुत, अंगी भेदले तयाच्या, गिरिकंदरे ओलांडून, व्याघ्र गेला स्त्रीस घेऊन, विप्र राया पुढे येऊन, शोक करी आक्रोशे, आहा ललने तुझ विन, गृह वाटते महाअरण्य, रायास म्हणे ब्राह्मण, धिक क्षत्रियपण धिक जीणे, तुझ देखता सत्य, माझ्या स्त्रीने केला आकांत, आहा कांत पडले व्याघ्र मुखात, सोडवी मज यापासुनी, तुझही हाका फोडिल्या बहुत, धाव धाव हे जगती नाथ, धिक तुझी शस्त्रे समस्त, खडग व्यर्थ गुरुने दिधले, 12 सहस्त्र नागांचे बळ, धिक मंत्र अस्त्र जाळ, क्षता पासोनी सोडवी तत्काळ, शरणागता रक्षी तोची पार्थिव, धिक आश्रम धिक ग्राम, जेथे नाही सत्समागम, धिक श्रोता धिक वक्ता, सप्रेम नाही कीर्तन शिवाचे, धिक संपत्ती धिक संतती, द्विजन रक्षी न भेजे उमापती, ते धिक नारी पापमती, पतिव्रता जे नव्हे,
माता पितयांसी शिणवीत, धिक्पुत्र वाचला व्यर्थ, धिक शिष्य जो गुरुभक्त, नव्हेची मतवादी पै. गुरुची झाकोनी पदवी, आपुला महिमा विशेष मिरवी, धिक पार्थिव जोन सोडवी, संकटी प्राण गेलिया. भद्रायू बोले उद्विग्न, मी तू इच्छिले देईन, करी पुढती उत्तम लग्न, अथवा राज्यदान घे माझे. विप्र म्हणे कासया लग्न, स्त्रीहीनास कासया धन, जन्मांधासी दर्पण, व्यर्थ काय दाऊनी. मूढासी कासया उत्तम ग्रंथ, तरुणासी संन्यास देणे हे अनुचित. जरेने कवळीला अत्यंत, त्याचे लग्न व्यर्थ जैसे. तृषाक्रांतासी पाजिले धृत, क्षुधातुरासी माळा गंधाक्षत, चिंतातुरा पुढे व्यर्थ, गायन नृत्य कासया. या लागी न लगे तुझे राज्यधन, दे माझी स्त्री आणोन, राव म्हणे जा कीर्तिमालिनी घेओनी, दिधली म्या तुझ प्रती. रायाचे सत्व पाहे ब्राह्मण, म्हणे दे कीर्तिमालिनी मजदान, माझे तप मेरू पर्वताहून, उंच असे न सरे कधी. मी पापासी भीत नाही जाण, अंगीकारिले तुझे स्त्री रत्न, सागरी ढेकुळ पडले येऊन, तरी सागर काय ढवळेल. धुळीने न मळे आकाश तैसा मी सदा निर्दोष, राव म्हणे हे अपयश, थोर आले मजवरी. माझे बळ गेले तेज क्षणा, व्याघ्रे नेली विप्र ललना, आता स्त्री देवोनी ब्राह्मणा, अग्निकाष्ठे भक्षीण मी. विप्रा पुढे संकल्प करुनी, दान दिधली कीर्तिमालिनी, विप्रगुप्त झाला तेची क्षणी, राये अग्नी चेतविला. ज्वाळा चालिल्या आकाशपंथे, मग स्नान केले नृपनाथे, भस्म चर्चिले सर्वांगाते, रुद्राक्ष धारण पै केले. आठवणी गुरुचरण, शिवमंत्र शिवध्यान, प्रदक्षिणा करून 3, अग्निकुंडा भोवत्या. जय जय शंकर उमारंगा, मदनांतका भक्त भवभंगा, विश्वव्यापका आराध्य लिंगा, नेई वेगे तुझपाशी. उडी टाको जाता ते वेळी, असंभाव्य चेतला ज्वाळा माळी, तव त्यामधून कपाळ मौली, अपर्णे सहित प्रकटला. दशभुज पंचवदन, कर्पूर गौर पंचदशनयन, 25 तत्वाहुन, पंचभूता वेगळा जो. भद्रायुस हृदयी धरुणी सत्वर, म्हणे सखया इच्छित मागवर, तुझी भक्ती निर्वाण थोर, देखोनी प्रकट झालो मी. भद्रायू बोले सद्गदित, म्हणे विप्रस्त्री आणून दे त्वरित. ते ऐकोनी हासिन्नला गजमुखतात, विप्र तो मीच झालो होतो, व्याघ्रही मीच होऊन, गेलो भवानीस घेऊन. तुझी भक्ती पहावया निर्वाण, दोघेही आम्ही प्रकटलो. तुझी हे घे कीर्तिमालिनी, म्हणून उभी केली तेची क्षणी. देव सुमणे वर्षती गगणी, रावचरणी लागतसे. शिव म्हणे रे गुणवंता, अपेक्षित वर मागे आता. येरू म्हणे वज्रबाहू पिता, सुमती माता महासती. पद्माकर गुणवंत, कैलासी न्यावा स्त्री समवेत. इतुक्यांसी ठाव यथार्थ, तुझ समीप देई जे. तुझ्या पार्श्वभागी सकळ, असोत स्वामी अक्षयी अढळ. यावरी बोले पह फेन धवल, कीर्तिमालिनी तू मागा आता. ती म्हणे माता सिमंतिनी, पिता चित्रांगद पुण्यखानी. तुझ समीप राहोत अनुदिनी, शूळ पाणी तथास्तु म्हणे. तुम्ही उभयतांनी मागितले, ते म्या सर्व दिधले. माझे चित्त गुंतले, तुम्हा पासी सर्वदा. मग कीर्तिमालिनी समवेत 10 सहस्त्र वर्षेपर्यंत, भद्रायू राजा राज्य करीत, हरिश्चंद्रा सारिखे. मग त्यावरी सकळी, दिव्य देह अवघी झाली. दिव्य विमानी कपाल मौली, नेता झाला सन्निध. चित्रांगद सीमंतिनी, वज्रबाहू सुमती राणी. अवघी विमानारूढ होऊनी, पावली शिवपद शाश्वत. स्त्री पुत्रांसमवेत पद्माकर, भद्रायू कीर्तिमालिनी सुकुमार. त्यासी विमान धाडूनी श्रीशंकर, आपुल्या स्वरूपी मेळविले. हे भद्रायू आख्यान, परम यशदायक आयुष्यवर्धन. ऐकता लिहिता जाण, विजय कल्याण सर्वदा.
हे आख्यान जे म्हणत ते सर्वदा वादी अयवंत, विजय धैर्य अत्यंत, कीर्तिवंत सर्वांठाई. भद्रायू आख्यान पुण्य आगळे, पदरचना ही बिल्वदळे, उमा वल्लभा वाहती भावबळे, ते तरती संसारी. भद्रायू आख्यान कैलासगिरी, जो का पारायण प्रदक्षिणा करी, त्याचा बंध तोडोनी मदनारी, निष्पाप करी सर्वदा. ब्रह्मानंदा सुखदायका, श्रीधर वरदा कैलासनायका, भक्त काम कल्पद्रुम गजांतका, न येसी तर्का निगमागमा. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड, परिसोत श्रोते अखंड, अष्टम अध्याय गोड हा. श्री सांब सदाशिव अर्पणमस्तु. शुभम भवतु.